सिंपल असा राउंड गळा ठेवलाय तिने जसा माप सांगितलं होतं. तो छानच शिवते काकू पोरींचा. डिझायनर कडून शिवून घेणार आहेत पण काकूला चान्स देत त्याबद्दल धन्यवाद. मामाची मुलगी काय हवंय तुला सांग आता. कुठला ती एकटीच आहे की अजून कोण आहे ग छोटा? व्हिडिओला सुरुवात करते स्टिचिंग विथ सुरेखामध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे. ऑलरेडी ह्याच्या आधीचा पाड दाखवले जो विशालकडे गेली होती आणि उंबरोळ्याला गेले नाही होते. त्यानंतर आम्ही आले दर्शनाला संगीता वहिनीकडे. खूप छान अशी मूर्ती आहे गणपतीची. मस्तपैकी सजावट केली. सिंपलच सजावट असते पण खूप छान सजावट करतात. हा जो ड्रेस आहे तो मी शिवला अंकिताचा, त्याबद्दल थोडंसं आम्ही आता तुम्हाला माहिती देणार आहे. पहा कसा आहे ड्रेस तो. आज कधी शिवलाय ग? एक मिनिट आधी ओळख करून देते. शिंदे वहिनीची मुलगी म्हणजे आमच्या सखी ग्रुप मधल्या मेंबरची, आमच्या मैत्रिणीची मुलगी. तर हिचा गेल्या वर्षी पण गणपतीचा ड्रेस शिवला होता, तो नाही दाखवला ना आपण. हा हा. तर ह्या वर्षी पण सिम्पल सी साडी होती बॉर्डर वाली. कसा झालाय तू सांग. खूपच मस्त, लाईक फिटिंग वगैरे सगळं एकदम सॉर्टेड आहे, छान आहे. आणि आम्ही आज दुपारपर्यंत गोंधळ घातलो. शिवला रात्रीमध्ये शिवला बेसिकली. नाही नाही दिला आधी आणि प्लेटेड शिवायचा होता. मी बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवते. गणपतीला आले ऍक्च्युली दर्शनाला, पण नंतरही कधी वेअर करेल माहिती नाही, कारण जॉबला जाईल तर राहून जाईल. मग नंतर प्लेटेड शिवायचा, नंतर चेंज झाला अंब्रेला शिवायचा का असं म्हणून. पण काल शिवला झालं फिटिंगला व्यवस्थित. थोडस फिटिंग करायचं होतं. किती वाजता आधीच? दुपारी अडीच वाजता. हा म्हणून मला सगळ्या गणपतीकडे जायला उशीर झाला. पण ड्रेस खूप मस्त बसला, दिसतो पण लुक छान. हा आणि काय गळे वेगळे परत हे वेगळा, कारण अशा पद्धतीचे शिवण्यात कमी येतात ना. आणि गेल्या वेळेस पण हिचा शिवला, त्याच्यामध्ये कुणाला शिवला होता ग? मावशीच्या मुलीला. आणि ह्या वेळेस कुणाला शिवायचं? मामाच्या मुलीला. हा मामाच्या मुलीला असं एका साडीतून. पण खरंच लुक खूप छान आलाय. म्हणजे आपण बोलतो ना प्लेटेड चांगला दिसत नाही, अंब्रेला चांगला दिसतोय, तर प्लेटेड पण जा. ह्याच्यावर सविस्तर व्हिडिओ बनवायला वेळ नाहीये, पण शॉर्टकट का होईना दाखवलं. मी बॅक कॅमेराने ड्रेस दाखवते. सिंपल असा राऊंड गळा ठेवलाय तिने जसा माप सांगितलं. रॉड मागून तिला राऊंड पाहिजे होता आणि लटकन केलेत मस्तपैकी. ह्याला हे असे लटकन आहे त्याचे. साडी सिंपलच साडी, एकदम अशी कॉस्टली पण नाहीये. रपन टप यूज करू शकतो. थांब तू सांग कसा वाटला आता. एकदम मस्त फिटिंग वगैरे पण छान आहे, एकदम परफेक्ट आहे. जसं तुम्हाला हवंय तसं शिवता येईल. हा तर लोकांना काय सांगशील? फॉर शुअर शिवा, बिकॉज तुम्हाला जसं तसं मग तो कुठलाही पॅटर्न असू दे, कारण की लास्ट टाइम मी खूप वेगळा पॅटर्न दिला होता. शिवलेला आणि यावेळेला खूप वेगळा शिवलाय. बेसिकली तो छानच शिवते काकू पोरींचा. नाही पण एक आहे असं एक ह्याच्याने दिलं ना, मला पण वेगवेगळं शिकायला मिळतंय. सिंपल साडी आहे. जास्तीत जास्त कितीशी असेल ग? 500-600. हा आणि शिलाई आणि त्या छोट्या मुलीचं पकडलं तर सगळं टोटल मिळून मला वाटतं 1500 आसपास बसते. दिली ह्या सगळ्या कॉलेजला राहणाऱ्या मुली आहेत आणि एकदम ह्यांचे ड्रेसेस पॉश मध्ये आहेत. डिझायनर कडून शिवून घेणार आहेत पण काकूला चान्स देतात त्याबद्दल धन्यवाद. मैत्रिणी तर देतात, पण मैत्रिणींच्या मुली ह्या एज मधल्या ज्यांचं असतं ना त्यांचं थोडस फरक पडतंय. पण ह्यांच्यामुळे मला एक मैत्रिणी देतात तेव्हा तर मला आनंद वाटतो. पण ह्या जेव्हा देतात ना तेव्हा एक हे वाटतं की चला आपली काकू शिवते कॉलनीतच असते. पण एक आहे त्याच्यामुळे शिकते. काय म्हणायला लागले ताजी? मला शिकायला, कारण मी दुसऱ्यांच्या ह्याच्यावर ट्राय करणार ना ह्यांच्या ह्याच्यावरती. आजी आहे ना? आत्या. हा हा आजी इकडे बसली. आजीला ओळखते मी. आजी कसं शिवलाय ड्रेस? खूप छान शिवलाय ना. चल मला खूप छान वाटलं. चालेल चला.
फक्त दर्शन घेतलो शीतलकडचा माझ्या मैत्रिणीकडचा हा गणपती, त्यानंतर हा विशालकडचा सार्वजनिक जो गणपती आहे, फक्त थोडंसं शूटिंग घेतलं, कुठलंही बाकीचं आजूबाजूचं घेतलं नाही, कारण घाई होती आणि सगळ्यांच्या घरी जाणं तेवढंच गरजेचं होतं. त्याच्यानंतर मी गेले माझ्या नंदीकडे. ही चांदीची मूर्ती आहे. दुसऱ्या दिवशी असं पाण्यामध्ये हे करून परत त्याला असं सगळं पुसून पॅक करून ठेवते. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. सविस्तर कधी तर बघूया पुढल्या वर्षी, ते पूर्ण त्याचे डिटेल्स घेईन. त्याच्यानंतर आम्ही गेलो स्वातीकडे. इतकी अप्रतिम मूर्ती होती आणि पहिल्यांदाच त्याच्याकडे गणपती बसतो इथे कॉलनीमध्ये. सजावट सगळे फुलांचं पानाचं केलेलं, खूप छान सजावट केली होती. ऑलरेडी तुम्ही बघितलं तिच्याकडे कोणते, हां पिटोरी अमावशीची पूजा पण तिच्याकडेच होती. त्यानंतर पाठोपाठ गणपती सगळे दर्शनाला आलेत, सगळ्याजणी थोडेसे भेटतात. त्याच्यानंतर गेलो होतो विटी राहुल भाऊजींकडे. त्यांच्याकडे पण गणपती खूप सुंदर असतो, दरवर्षी वेगवेगळ्या असं डेकोरेशन करतात. बाकी मस्त वाटतं ह्या सणाच्या ह्याच्यामुळे सगळ्यांकडे जाणं होतं. त्याच्यानंतर आम्ही गेलो रोहिणीकडे. अक्षरशः इतकी घाई झाली, कुठेही मला वाटतं फोटोसुद्धा काढलेलं नाही. फक्त दर्शन घ्यायचे होते, सगळ्यांकडे जाणं गरजेचं होतं, कामामुळे थोडंसं लेट झालं. हे लताकडचंच आहे. लताकडं ही माझी मैत्रीण आहे गल्लीतली. हरतालिका झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जाऊन मी हिच्याकडे दर्शन घेऊन उपास सोडायची दरवर्षी. खूप म्हणजे सोलापूर साईडची आणि खूप जवळची माझी मैत्रीण आहे. त्याच्यानंतर हां हे भोळे भाऊजींकडे गणपती आहे. खूप सुंदर हे सजावट केले. आजादीचा अमृत महोत्सव चालले त्याच्यावरती आहे. मागे ते एकदम पोस्टर मस्त केलेत आणि हे जे आहे मागे पूर्ण आपलं जे सजावट आहे ते घरी केलेत. ते त्यांच्या मित्रांनी आणि त्यांनी मिळून खूप छान सजावट आहे. मी जास्त करून इथं थोड्या वेळ बसले. मी लास्टला मला वाटतं यांच्याकडे गेलो होतो आम्ही. मस्त असते आणि यांच्याकडे गौरी पण असते. पण खूप मस्त डेकोरेशन केलं सगळं. घरातलेच गोणी बिनी वापरून असे आपण डेकोरेशन केलं ना, आपल्या कला पण दिसते आणि मुलांकडून करून घ्यायचं, म्हणजे मुलं ह्या गोष्टी शिकतील. त्यामुळे त्यांना माहिती पडेल की ह्या गोष्टी आपण घरात पण करू शकतो. वेळ नसतं, सगळं माहिती आहे, पण थोडंफार तुम्ही वेळ काढले, साधे सिम्पल डेकोरेशन केलं तरी खूप छान वाटते. डेकोरेशन करताना सुद्धा एकमेकांकडून काहीतरी शिकतो, एकमेकांना शिकवतो, आपल्या मुलांना ते पुढे सगळं शिकवलं जातं. कारण मामाकडे माझ्या लक्ष्मी राहायचे, तर आजी सरासरी आम्हाला फराळीच्या सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या तर काय होईना शिकवायची आणि बनवून घ्यायची. त्यामुळे पुढे आपणाला आयुष्यामध्ये त्या गोष्टी खूप सोप्या पडतात. कुठल्याही कंडिशनला आपण सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकतो. दुसऱ्या दिवशीचाच हा डायरेक्ट व्हिडिओ मी ह्याच्यात टच करते, कारण पहिल्या दिवशी बाकी ठिकाणी शूटिंग घेतलंच नाही. आल्या घरी आलो आणि व्हिडिओला एंड केला होता दुसऱ्या. आणि नंतर मला पार्सल द्यायचे होते कारण गौरीचे साड्या होत्या. भजनासाठी ह्यावेळेस मेंबर कमी आहेत, 6 का 7 जणीच आहेत. बाकी सगळे गणपतीमुळे येऊ नाही शकले, तर 7-7 जणीही असले तरी भजन करतो. मस्तपैकी असा गणपतीचा 5-7 दिवस जातात. खूप छान वाटतं. त्यानिमित्ताने सगळ्यांच्या घरी येणं जाणं होतं, रीती सगळ्या समजतात. तर बघा कमी मेंबरमध्ये कसं भजन झालं आहे, कारण सगळे असतानाही ऐकलेत तुम्ही आणि कमी मेंबरमध्ये पण. तर भजन हा कंटिन्यू करते मी पुढे. संगीताकडे मैत्रिणीकडे भजनाला. संगीताची भाची आहे. तर हा ए अंकिता ना ग का निकिता,
कन्फ्यूज होते मी. हा निकिताला ड्रेस शिवलाय तो व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला पुढे टच करेन. थोडस शूट घेतले. ही कोण आहे तू? आत्याची की मामाची मुलगी? का मामाची मुलगी. काय हवंय तुला सांग आता. कुठला कसा हवाय ड्रेस? कसा हवाय? असा हा साडीचा शिवलेला तिला आवडलाय तर आता आत्याच्या साडीतून शिवायचं आहे. एकच की दोन? एकच. डिझाईन पाहिजे? सेम पाहिजे. गेल्या वर्षी तिचं शिवलेलं ते कोणाला शिवला का? छोटीसाठी. ती छोटी आहे, ती माझ्या मावशीच्या मुलीची. म्हणजे एक आहे, एक हा ड्रेस शिवला की एक कॉपी मागे कोणीतरी असतं. तर हिला ड्रेस शिवणार आहे. कधी पाहिजे तुला? दोन तीन दिवसात. किती दिवस आहे? म्हणजे अर्जंट आहे. मी गणपती मध्ये पण ड्रेसेस शिवते तर हिचा माप घेते. साडींचे जे ड्रेसेस शिवते ते तिचे गेल्या वर्षी पण शिवलं होतं, त्याचाही व्हिडिओ केलाय. पण गेटअप खूप छान आलाय तर काल हिला आवडले तर हिचे माप घेते. आणि बघ, सेम पॅटर्न पाहिजे. काय चेंज नको? दुसरं शिवते की मला दुसरं डिझाईन करायला चान्स दे. नको, सेमच शिवायचं तिचं. पाहिलं साडी आहे का सेम? आत्याला विचार. आहे साडी? ठीक आहे, चालेल. आता हिचे माप घेतो. कुठं राहतेस तू? कितवी लायस? ए, घारे आहेत ना ग हिचे डोळे? मस्त दिसते. माझ्या आईचे पण घारेच आहेत डोळे. चालेल, चल माप घेते. आणि समज आता मी नाही शिवून दिला आता तुला तर कधी देऊ दे परत पाठवून? कधी येणार आहेस पुढल्या गणपतीला? तेवढं दे. पुढच्या गणपतीला देऊ की आत्ता देऊ? ते सांग. आत्ता पाहिजे. ठीक आहे, ठीक आहे, देते देते. ऍक्च्युली साड्यांचे ड्रेसेसचे जे आपण विचारही करू शकत नाही ना, तेवढे सुंदर पॅटर्न बसतात. हिला विचारू. ए, तू गेल्या वर्षी शिवलेला घातला? हो. दोघी बहिणी आहेत. तो आला. मी तुझा फोटो नाही पाहिला, तिचा पाहिलेला आहे. कसं वाटतात पॅटर्न मी शिवते ते? जमत? या पोरी उभं काकूला यश करतात ते खरं सांगताय. चांगलं शिवते ना. चालेल, आता हिचं माप घेते मग बोलते. ही एकटीच आहे की अजून कोण आहे ग छोट? सेमी करायची? सेमी मला ना, मला एकटीच म्हणले. ते माहितीये, छोटी बहीण असलीस ती तर मॅचिंग शिवलं असतं मी. मग आहे ना तिची, ती सेमी दिदी होईल ना. काय आणि बदल करायचं आहे? सेम पाहिजे, काहीच हे नको. हा, अंब्रेला पण नकोय तिला. मग तू कालच बोलायचं ना, काल बोललीच. चालते, कधी बघितली सारखं? म्हणजे तुझे आहे, मी त्याला फ्रॉक बोलते, तुम्ही वन पीस बोलता. मग तेव्हा बोलली आत्याला. मागे शिवून दिला होता तुला काय? करकर पुंक कुणाला शिवलं होतं? शिवलेले बरेच आईने. एक ते तर मावशीची नात आहे ना, तिच्यासाठी गेल्या वर्षी शिवलेलं. मीच बोललेले तिला, राहिलेलं आहे कपडा. कारण हा पूर्ण शिवला पण ना साडीतून काय ना काय राहतं. शोल्डर, हा तसे लटकन पण पाहिजे, डोरी पण पाहिजे. हा, असे मोर पण पाहिजे. नाचणार आहे की बसणार आहे? उड्या मारणार आहे? नाचणार. तर छोटीचा ड्रेस तुम्हाला लवकरच बघायला भेटेल, गणपती झाल्यानंतर देणार आहे. चालेल चालेल. कण पाहिजे? किती? चार, दोन, एक? सेम पाहिजे, काही चेंज करायचं नाही असं तिचं म्हणणं आहे. आत्याकडची साडी आणि ही दुसरी आत्या शिवून देणार आहे. कधी घालणार आहे? दसऱ्याला, दिवाळीला? दिवाळीला. चालेल. कसले कलर? कलर कसला पाहिजे जे दिल ते? की असा कुठला कलर आवडतो तुला? नाही. मस्त भाजीचं माप घेऊन झालाय तर तिला लवकरात लवकर तिला हवं तसं डिझाईनचं मी फ्रॉक बनवण्याचा प्रयत्न करेन. तर लवकरच तुम्हाला फ्रॉक बघायला भेटेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला? सगळं डेकोरेशन कसं वाटलं गणपतीचं? सगळ्या ठिकाणचं मस्त सगळ्यांचं दर्शन झालं. तर गणपती चरणी हीच प्रार्थना आहे की सगळ्यांना निरोगी आयुष्य आणि जे त्यांचं काम आहे त्याच्यात यश भेटू दे. तुम्ही पाहिलं म्हणजे माझं कामही त्याच्यासोबतच चालू आहे. जेव्हा आपण काम करतो तेव्हा 100% जीव होतो, तर देवाचंही आपणाला साथ भेटते हे उदाहरण आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे कशी गणपती करतात नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.